आईला केवढा अंधार आहे. एवढ्या वर्षांनी गावी आलो की हाकून बसला एवढा रात्रीचा इकडे. अहो ते रेवताळे कुठे इकडे? देवताला याच असा मग दाखवू काय नेऊन. हा चला ना, चला दाखवा ना मला. खूप वर्षांनी गावाला आलोय का मला समजत नाही कुठं यायचंय. तुम्हाला काही भीती नाही वाटत इथे एकटाच बसलेला? भीती कशा वाटा होई. माझी आजी ना मागे सांगायची रात्रीचा इथे एक माणूस फिरतो त्याचे पाय उलटे असतात म्हणून. या बघा तुमचा रेवताळा येईल. आला काय? हा, चला. तुमका भीती वाटत नाही माझ्यासोबत येऊ? भीती कशाला, माणसासारखा माणूस तर दिसतोय. तुझी आजी सांगा होती ना माणसाचे पाय उलटे असतात. हा त्याचा काय झाला? तू माझे पाय नाही बघितलंस. घाबरलं वाटता. अरे माहिती काय घाबरवतोस? माहिती तू लोकांका घाबरवतोस तेव्हा चालता. अरे तो माहिती लहानपणच्या गावात गेलो ना, लय माका मारले म्हणून बदलो घेतले. काय मेलं माणूस असतील तू. अरे बरेच वेळ पाय उलटे ठेवून दुखाक लागले. चल जाऊया.